आणि हे टेक्स्चर पहा, असं वाटतंय ना की यामध्ये खवा किंवा दूध पावडर वगैरे वापरलेली असेल, पण अजिबात नाही। आपण यामध्ये खवा, मावा, दूध पावडर काहीही वापरलेलं नाही, तरी पण एवढं मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आणि एकदम अशी मस्त आपला हलवा तयार झालेला आहे। त्यामध्ये काय वापरलंय तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। हाय नमस्कार, मी सुप्रिया, सोनचाफा मराठमोळी चव यामध्ये आपलं स्वागत आहे। आपण एक सिक्रेट पदार्थ वापरून गाजरचा हलवा बनवणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीने। चला तर मग आपण सुरुवात करूयात। या ठिकाणी हे गाजर आहेत, जवळपास हे पाव किलोपेक्षा जास्त आहेत। आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर या गाजरांची साल काढून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपण ह्या सर्व यांची साल काढून घेऊयात। अशा प्रकारे आता आपण याची साल काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत। तर किसताना काय करायचं, ही जी मागची साईड आणि ही थोडीशी पुढची साईड किसायची नाहीये, म्हणजे आपण जे घेतो त्यामध्ये नाही घ्यायची। त्या अशा प्रकारची जी किसणी राहते। आता याचे होल मोठे आहेत, तर या छोट्या होल मधनं आपल्याला हे किसून घ्यायचं आहे। पहिल्यांदा आपण ही साईड काढून टाकूयात, त्यानंतर ना ही आपण किसून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण हे सर्व गाजर जे आहेत ते किसून घेऊयात पहिल्यांदा। अशा पद्धतीने आपले गाजर जे आहेत सर्व किसून झालेले आहेत। आता आपल्याला गॅसवर एक कढई किंवा पॅन गरम करायला ठेवायचा आहे। छान पॅन गरम झाला की यामध्ये आपण किसलेला गाजर टाकून घेऊयात। पहिल्यांदा हाय फ्लेमवर 1 ते 2 मिनिट आपल्याला हा जे गाजर किसलेला आहे ते छान यामध्ये शिजवून घ्यायचं आहे। गाजरामध्ये पाणी असतं, त्यामुळे पहिल्यांदा आपण यातील पाणी काढून घेऊयात। गाजर न किसता सुद्धा आपल्याला गाजराचा हलवा बनवता येतो कुकरमध्ये। त्याची रेसिपी पुन्हा एकदा मी कधीतरी शेअर करेलच। ती पण सोपी आहे आणि एकदम पारंपरिक पद्धतीने जो आपण हलवा बनवतो तो खूप टेस्टी लागतो। आता यामध्ये आपण खवा नाही वापरणार, त्यामुळे आपण काय वापरणार आहोत हे तुम्हाला पुढे कळेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। बऱ्यापैकी आपला जो गाजराचा किस आहे तो कोरडा कोरडा झालेला आहे। आता आपल्याला यामध्ये दूध वापरायचं आहे। तर दूध किती वापरायचं, जर तुमच्याकडे तुम्ही पाव किलो जर गाजर घेतले असतील तर तुम्हाला दूध वापरताना अर्धा लिटर दूध वापरायचं आहे। आता मी पहिल्यांदा जे पाव लिटर दूध टाकून घेत आहे यामध्ये, आणि या पाव लिटर दुधामध्येच आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून हे गाजर शिजून घ्यायचं आहे। आणि पाव लिटर जे दूध आहे ते आपण नंतर न वापरणार आहोत। फुल फॅट दूध असेल किंवा आधी तापवलेलं दूध असेल तर काहीच हरकत नाही, कोणतंही दूध तुम्ही घेऊ शकता। पूर्ण म्हशीचंच दूध पाहिजे किंवा गाईचंच पाहिजे असं काहीच नाही। आता या ज्या पाव लिटर दुधामध्ये आपण पहिल्यांदा हे गाजर शिजवून घेऊयात। गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची जर तुम्ही दुसरं कोणतं काम करणार नसाल तर, नाहीतर एकदम लो फ्लेमवर आपण हे गाजर यामध्ये शिजवून घेतलं तरीही चालेल। अजून एक पदार्थ टाकायचा आहे आपल्याला यामध्ये, जेणेकरून त्याची टेस्ट खूप भारी लागेल। तो मी पुढे सांगणार ज्यावेळेस टाकायचा त्यावेळेस। आता आपण मीडियम टू हाय फ्लेमवर हे गाजर छान शिजवून घेऊयात। आणि तुम्ही पाहू शकता आपण जितकं दूध वापरलेलं होतं ते पूर्ण शिजून गेलेलं आहे यामध्येच। छान मस्त वास सुद्धा आता छान सुटलेला आहे। आता पुढील पाव लिटर दूध पुन्हा आपण यामध्ये टाकून घेऊयात। आता आपल्याला यामध्येच आपल्याला हे गाजर जे आहे राहिलेलं शिजवून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम मीडियम हाय किंवा लो ही ठेवू शकता तुम्ही, तुमच्या आवडीनुसार। तुम्हाला जसा टाइम असेल त्यानुसार तुम्ही गॅसची फ्लेम ठेवायची आहे। दुधाबरोबर दुधाची साय सुद्धा यामध्ये म्हणजे मलाई टाकली तरीही चालेल, टेस्ट खूप छानच लागणार आहे। आणि आता आपण हे गाजर यामध्ये छान शिजवून घेऊयात। तुम्ही पाहू शकता आता
एकदम कोरडं कोरडं झालेलं आहे हे जे मिश्रण आहे आपले हलव्याचं ते. आता या स्टेजला आपण यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. जर तुम्ही गोड खात असाल तर पाव किलोला पाव किलो साखर, किंवा कमी गोड खात असाल तर थोडीशी कमी साखर, ही आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता या साखरेमध्ये छान विरघळत तोपर्यंत आपण हे शिजवून घेऊयात. आता शिजत असतानाच आपण यामध्ये वेलची पूड टाकून घेणार आहोत. आणि अजून एक आपला सिक्रेट पदार्थ तो म्हणजे साजूक तूप. यामध्ये 2 ते 3 चमचे छान साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. सर्वात शेवटी ड्रायफ्रुट्सचे काप. आता हे सर्व एकदा मिक्स करून घेऊयात. साजूक तूप जे आपण वापरणार आहोत, शेवटी वापरतो हे, याने टेस्ट खूप भारी लागते. त्यामुळे तुम्हाला खवा किंवा दूध पावडर काहीही टाकायची गरज नाही. फक्त दुधात शिजवायचा आणि 2 ते 3 चमचे आपलं साजूक तूप टाकायचं. गाईचं, म्हशीचं कोणतंही तूप तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि आता साखर छान विरघळलेली आहे, पाणी सुटले. आता या पाण्यामध्येच आपण पुढील हे गाजर जे आहे ते शिजून घेऊया. छान कोरडं करून घ्यायचं आहे. एकदा अशाच पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा बनवून पहा. मिठाईवाले जे असतात हलवाई, मोठ्या प्रमाणामध्ये हलवा बनवतात, अशाच पद्धतीने बनवतात. दुधात शिजवून, कुठलाही खवा, मावा किंवा दूध पावडर वापरत नाही. एकदम टेस्टी असा आपला हा हलवा तयार होतो. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या बाजूची घंटी दाबा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. आता आपण हा राहिलेला हलवा या पाण्यामध्ये शिजवून छान कोरडा करून घेऊयात. आणि एक 5 ते 6 मिनिटांच्या नंतरनं एकदम लो फ्लेमवर मी आता हे शिजवून घेतलं होतं. तुम्ही पाहू शकता मस्त असा हलवा तयार झालेला आहे. तवा सोड आहे, म्हणजे आपला हलवा एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे. चिटकत नाहीये, काही नाही. फक्त 20 ते 25 मिनिट लागतात. कमी जास्त तुम्हाला लागू शकतात हाय फ्लेमवर जर केला तर. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.